आज आपण मस्त गरमागरम झणझणीत पिठलं कसं बनवायचं ते बघणार आहोत. त्याकरता मी घेतलंय कढईत तेल. तेल छान गरम करायचं आणि नंतर त्यात घालायचा एक मोठा कांदा. कांदा थोडा जास्तच घालायचा आणि हा कांदा आपण छान असा परतून घेऊया. थोडा मऊसूत होतपर्यंत परतून घ्यायचा. खूप त्याचा डार्क कलर करायचा नाही, हलकासा त्याला परतून घ्यायचा. नंतर त्यात घालायचं एक मोठा टोमॅटो. मी दोन छोटे टमाटर घातलेले आहेत. थोडं मीठ घालायचं आणि हा टमाटर आपल्याला थोडासा नरम करून घ्यायचा आहे. आणि नंतर त्यात घालायचं आला लसणाची पेस्ट. तर आला लसणाची पेस्ट ही मी सुरुवातीला घालायला विसरले. कांदा थोडा परतल्यानंतर त्यात आल्या लसणाची पेस्ट घालायची आणि नंतर टमाटर घालायचा. आता हा टमाटर, आल्या लसणाची पेस्ट आणि कांदा आपण 2 ते 3 मिनिट परतून घेऊया. अगदी नरम होतपर्यंत आणि तेल सेपरेट होतपर्यंत आपण परतून घेऊया. तर इथे मस्त असं परतल्या गेलेलं आहे. तेलसुद्धा सेपरेट झालं आहे आणि आता आपण त्यात बाकीचे मसाले घालूया. मी यात घातलंय 1 चमचाभर लाल मिर्च पावडर, हळद, धणे पावडर, जिरे पावडर, गरम मसाला, काश्मीरी लाल मिर्च घातलेली आहे आणि थोडी कसुरी मेथी घातली आहे. आणि हा मसाला 10 ते 12 सेकंद आपण तेलात परतून घ्यायचा. नंतर त्यात घालायचं थोडं पाणी आणि मिक्स करायचं आणि झाकण ठेवून हा मसाला आपण 2 मिनिट परतून घ्यायचा. पाणी टाकल्याने मसाला छान फुलल्या जातो आणि छान व्यवस्थित मिक्स होतो. तर इथे आपला मसाला छान परतल्या गेलेला आहे. मी इथे 1 मोठा चमचावर कांदा लसूण मसाला घातलेला आहे. काही कारणास्तव तो व्हिडिओ आलेला नाही आहे. कांदा लसूण मसाल्याऐवजी तुम्ही गोळा मसाला किंवा काळा मसाला सुद्धा घालू शकता, पण कांदा लसूण मसाल्याने खूप छान चव येते. त्यामुळे मी 1 चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि इथे मसाला सुद्धा आपला छान परतल्या गेलेला आहे. मी यात घातलंय पाणी. साधारण मी 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. नंतर त्यात घालायचं मीठ आणि झाकण ठेवून यावर छान मस्त एक उकळी काढायची. मी इथे शेंगदाण्याचा कूट तयार केलेला आहे. शेंगदाणे भाजून थंड करून त्याचे साल काढून त्याची पावडर बनवून ठेवलेली आहे. आणि इथे छान मस्त उकळी आलेली आहे. आता आपण गॅस कमी करायचा, एकदा थोडं फिरवून घ्यायचं आणि आता आपण यात घालूया शेंगदाण्याचं कूट. तर मी 4 चमचे शेंगदाण्याचं कूट घातलेला आहे. लागलंच तर आपण परत त्यात थोडं ऍड करू शकतो. आणि हे सर्व चमच्याच्या सहाय्याने फिरून मिक्स करून घ्यायचं. त्यात ज्या गुठळ्या तयार होतात त्या सर्व मोडून घ्यायच्यात. मी परत 1 चमचा शेंगदाण्याची पावडर घातली आहे. 5 चमचे मी शेंगदाण्याची पावडर घातली आहे आणि हे आता छान मिक्स करून घ्यायचं. आणि तुम्ही बघू शकता हे मस्त व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. कुठेही गुठळ्या दिसत नाही. आता हे झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट आपण हे शिजवून घेऊया. खूप शिजवायचं नाही, कारण आपला मसालाही छान परतला गेलेला आहे आणि शेंगदाणेही सुरुवातीला आपण भाजलेले होते, त्यामुळे खूप आता याला शिजवायची गरज नाही आहे. शेवटी थोडी कोथिंबीर घातली आणि मिक्स करून घेतलंय. तर इथे मस्त झणझणीत आपलं गरमागरम झणझणीत शेंगदाण्याचं पिठलं तयार आहे. आता पाऊस सुरू आहे आणि अशा वेळेला भाकरी आणि पिठलाचा भेद करायला काहीही हरकत नाही. मी इथे तांदळाच्या भाकरी केल्या. पिठलं म्हटलं की भाकरी यायलाच हव्यात. आणि खूप मस्त झालंय. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा.